चहाच्या कपासोबतच त्यानं मैत्रीचा हात पुढे केला. तेव्हा ती भांबावली. अरे, लग्न झालंय, मुलं मोठी, सगळं छान चाललंय, ती म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं, मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि कसं आहे, मला हे आवडतच नाही. मी बरी आणि माझं काम बरं, अशा गोष्टींसाठी माझ्याकडे वेळच नाही. तो पुन्हा हसला, म्हणाला, अगं, मी मैत्री म्हणतोय तुला. हो हो, तेच ते. इथे सगळ्यांची नजर असते आणि सगळ्यांनाच उचापती पडल्यात. प्रमोशन तोंडावर आहे, साध्या साध्या गोष्टींचंही काहूर करतात. तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं, म्हणूनच मी मैत्री म्हणतोय तुला. इतकं बोलताना धाप लागलेली तिला. चहा तर थंडगारच, निवून गेलेला. मग अचानक तिच्या डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. कित्येक दिवसात खरं तर असं म्हटलंच नाहीये कोणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल काढला, सहजतेने तिच्या समोर धरला. मग ती अजूनच कोसळली, अजूनच कुंदली, डोळ्यांच्या काठाने मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत पाहून म्हणाला, अगं, इतक्याचसाठी तर मी मैत्री म्हणतोय तुला.